डिअर स्टुडंट, आपण मागच्या लेक्चरमध्ये नॉमेनक्लेचरला सुरुवात केलेली होती आणि नॉमेनक्लेचरमध्ये 3 प्रकारच्या सिस्टम असतात. कॉमन सिस्टम, डिराइव्ड नेम आणि IPSC. इन कॉमन सिस्टम डिपेंडिंग ऑन देअर सोर्स अँड स्ट्रक्चर याचे आपण काही एक्झाम्पल बघितलेले आहेत. आता या लेक्चरमध्ये आपण कॉमन नेम सिस्टम ऑफ सम अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बन आपण डिस्कस करणार आहोत. का तर मागच्या याच्यामध्ये सॅच्युरेटेड हायड्रोकार्बन झालेला आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जर अल्केनचं कॉमन नेम सिस्टम द्यायचे असेल, द फर्स्ट 3 मेंबर ऑफ अल्केन that is methane, ethane, propane, their common and IPSC name are same because that 3 members does not have any type of isomers, and remaining member of alkane recognized by different names, that is we use prefix n isoneo. What time we require the n isoneo, you know very well. Now today in this lecture we are going to discussing the common names of unsaturated hydrocarbon. आता तुम्हाला सगळ्यांना माहित आहे unsaturated hydrocarbon means either carbon carbon double bond or carbon carbon triple bond. So what is the common name of unsaturated hydrocarbon containing carbon carbon double bond? That is general formula CnH2n. हे ऑलरेडी तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. आता बाळांनो, जर कॉमन कार्बन कार्बन डबल बॉन्ड असेल तर ॲक्च्युली आपण त्याला काय म्हणतो, अल्कीन. आणि इन कॉमन सिस्टम दीज आर कॉल्ड अल्किलिन्स. अल्किलिन्स हे अतिशय चांगल्या प्रकारे माहीत असणं गरजेचं आहे. दीज आर कॉल्ड अल्किलिन्स ऑर ऑलिफिन्स. अल्किलिन इज व्हेरी इम्पॉर्टंट. फॉर एक्झाम्पल, आता मला सांगा, पहिला मेंबर असेल CH2 डबल बॉन्ड CH2, 2 कार्बन आहेत म्हणजे इथ असेल, आणि YLENE म्हणून दिस इज इथिलिन. 3 कार्बन असेल तर प्रोप असेल, YLENE म्हणजे हा काय झाला, प्रोपिलिन. आता इथे बघा, आता दिस इज CH2 double bond CH CH2 CH3, 4 carbon, this is but, YLENE, therefore it is butylene, but we require the prefix alpha. Why? पुन्हा एकदा तोच प्रश्न आला. याचे वेगळे स्ट्रक्चर पॉसिबल नाहीत, याचं वेगळं स्ट्रक्चर पॉसिबल नाही, बट ब्युटिलिन वी रिकग्नाइज बाय सम डिफरंट स्ट्रक्चर. हाऊ? आता मला सांगा, हा मॉलिक्यूल बघा आणि हा मॉलिक्यूल बघा. या दोन्ही मॉलिक्यूलमध्ये 1 2 3 4 कार्बन, 1 2 3 4 कार्बन, पण डबल बॉन्डची पोझिशन सेम नाही ना. इथे डबल बॉन्ड पहिल्या कार्बनला आहे, इथे डबल बॉन्ड सेकंड कार्बनला आहे. मग दोघांचं स्ट्रक्चर जर वेगळं असेल, दिस 2 कंपाऊंड आर डिफरंट, अँड इफ कंपाऊंड इज डिफरंट देन हाऊ वी रेकग्नाइज दिस कंपाऊंड बाय सेम नेम? पॉसिबल नाही ना, नाव सारखं होऊ शकत नाही. म्हणून तुम्हाला डबल बॉन्ड जर पहिल्या कार्बनला सुरुवात झाला, याला अल्फा कार्बन व्हायचा. अल्फा कार्बन, बीटा कार्बन, गॅमा, डेल्टा अँड सो ऑन. Now double bond from the first carbon, therefore it is called by the alpha butylene. आता इथं काय असेल, समजा इथनं हा अल्फा कार्बन, हा बीटा कार्बन, डबल बॉन्ड बीटा कार्बनला आहे ना, म्हणजे हा अल्फा झाला, हा बीटा झाला. मग डबल बॉन्ड जर बीटा कार्बनला असेल, द नेम ऑफ दिस कंपाऊंड इज बीटा ब्युटिलिन. मी आणखी काय तुम्हाला एक्झाम्पल देतो. CH2 डबल बॉन्ड CH बॉन्ड CH2 बॉन्ड CH2 बॉन्ड CH3. आता बाळांनो, टोटल नंबर ऑफ कार्बन किती आहेत? 1 2 3 4 5. 5 म्हणलं की पेंट, बरोबर. 5 म्हणलं की पेंट. मग नंतर लगेच तुम्ही काय करणार, YLENE, पेंटिलिन. द नेम ऑफ दिस कंपाऊंड बिकम YLENE, पेंटिलिन. पण डबल बॉन्ड पहिल्या कार्बनला आहे, अल्फा कार्बन, बीटा कार्बन, गॅमा कार्बन अँड सो ऑन. डबल बॉन्ड इज ऑन द फर्स्ट कार्बन, देअरफॉर द नेम ऑफ दिस कंपाऊंड इज अल्फा पेंटिलिन. व्हॉट इज द नेम ऑफ दिस कंपाऊंड? अल्फा पेंटिलिन. आता तुम्हाला प्रत्येक कंपाऊंडचं नाव लिहिता येईल. सपोज फॉर एक्झाम्पल, मी जर तुम्हाला म्हटलं CH2 डबल बॉन्ड CH3 आणि इथे पण CH3 घ्या. आता इकडनं सेकंड कार्बनला मिथिल ग्रुप आहे ना, सेकंड कार्बनला मिथिल ग्रुप असेल तर आपण प्रिफिक्स वापरतो काय, आयसो. मला सांगा, आयसो. टोटल नंबर ऑफ कार्बन किती आहेत? 4. म्हणून द नेम ऑफ दिस कंपाऊंड बिकम आयसोब्युटिलिन. व्हॉट इज द नेम ऑफ दिस कंपाऊंड? आयसोब्युटिलिन. इथं आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, हे अल्फा पण आहे, आयसो पण आहे, बट प्रिफरन्स गोज टू आयसो. आयसो इज अ नॉमेनक्लेचर सिस्टम. लक्षात तुमच्या, म्हणून थोडंसं काळजीपूर्वक बघा. एवढे किचकट स्ट्रक्चरकडे जाण्याची गरज नाही. म्हणून इथिलिन, प्रोपिलिन, अल्फा ब्युटिलिन. अल्फा का वापरलं तुमच्या लक्षात आलं. दिस इज बीटा ब्युटिलिन, अल्फा पेंटिलिन, आयसो ब्युटिलिन अँड सो ऑन. दिस इज कॉल्ड ॲज कॉमन नेम्स ऑफ अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बन. आता कंपाऊंड कंटेनिंग कार्बन कार्बन ट्रिपल बॉन्ड, दिस सिस्टम इज नॉट टू इम्पॉर्टंट, पण तुम्हाला ते माहीत असणं अतिशय गरजेचं आहे.
आता कार्बन कार्बन ट्रिपल बॉन्डचा पहिला मेंबर कोण असेल तुमचा ॲसिटिलिन, HC ट्रिपल बॉन्ड CH, याला म्हणतात ॲसिटिलिन. हेच नाव महत्त्वाचं आहे, काहीच नाही. मग या ॲसिटिलिनचा इकडचा किंवा इकडचा हायड्रोजन काढणार आणि तुम्ही अल्काइल ग्रुप लावणार. अल्काइल म्हणजे काय, मिथाइल, इथाइल, प्रोपाइल, ते तुमच्या लक्षात येईल. आता बाळांनो हा ॲसिटिलिन आहे, मी हायड्रोजन काढला आणि मिथिल ग्रुप लावला, मग याचं नाव असेल मिथिल ॲसिटिलिन. मी दोन्ही हायड्रोजन काढले, हा पण हायड्रोजन काढला, हा पण हायड्रोजन काढला आणि 2 मिथिल ग्रुप लावले, मग याचं नाव काय असेल, डायमिथिल ॲसिटिलिन. म्हणून लक्षात ठेवा, समजा मला वाटलं की मिथिलच्या ऐवजी काय करावं, इथिल ग्रुप लावा, CH2C ट्रिपल बॉन्ड CH. मी काय केलं, इथला हायड्रोजन काढला आणि इथिल ग्रुप लावला, म्हणून याचं नाव काय असेल, द नेम ऑफ दिस कंपाऊंड इज इथाइल ॲसिटिलिन. द नेम ऑफ दिस कंपाऊंड इज इथाइल ॲसिटिलिन. म्हणून these are the common names of unsaturated hydrocarbon. अल्काईनपेक्षा अल्किन खूप महत्त्वाचं आहे. इथिलिन, प्रोपिलिन, अल्फा ब्युटिलिन, देन बीटा ब्युटिलिन, अल्फा पेंटिलिन, आयसोब्युटिलिन अँड सो ऑन. ह्या सगळ्या गोष्टी वहीमध्ये लिहून घ्या. आतापर्यंत आपण काय बघितलं, इन प्रिव्हियस लेक्चर अँड इन दिस लेक्चर वी आर कम्प्लिटेड कॉमन नेम्स ऑफ हायड्रोकार्बन. मग ते सॅच्युरेटेड असतील किंवा अनसॅच्युरेटेड असतील. पुन्हा अनसॅच्युरेटेडमध्ये 2 प्रकार, कार्बन कार्बन डबल बॉन्ड, कार्बन कार्बन ट्रिपल बॉन्ड. ट्रिपल बॉन्ड म्हणले की ॲसिटिलिन, डबल बॉन्ड म्हणले की अल्किलिन्स. आता मी तुम्हाला सगळ्यावरचे काही एक्झाम्पल देतो. पहिल्यांदा आपण सॅच्युरेटेड हायड्रोकार्बनचे एक्झाम्पल बघू, नंतर आपण अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बनचे एक्झाम्पल बघू, नंतर काय आपण अल्काईनचे एक्झाम्पल बघू. आता समजा मी जर तुम्हाला म्हणलं, सपोज फॉर एक्झाम्पल इफ आय आस्क यू द क्वेश्चन, एक एक्झाम्पल घ्या बाळांनो, CH3 CH2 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 CH3. मी तुम्हाला प्रश्न विचारतो, हा अल्केन आहे, मग कॉमन नेम्स ऑफ सॅच्युरेटेड हायड्रोकार्बन, याचं कॉमन नाव काय असेल मला सांगा बरं तुम्ही. व्हॉट इज द कॉमन नेम ऑफ दिस कंपाऊंड, हे तुम्हाला आलं पाहिजे ना. नंबर ऑफ कार्बन किती आहेत, 1 2 3 4 5. नंबर ऑफ कार्बन आहेत 5. मग नंबर ऑफ कार्बन जर 5 असतील तर 5 म्हणलं की काय झाला, हा तुमचा झाला पेंट, बरोबर आहे. आणि अल्केन असल्यामुळे तुम्ही काय म्हणणार, ANE, म्हणजे हा झाला पेंटेन. बट इट इज स्ट्रेट चेन ना, म्हणून याच्या नावाच्या पुढे तुम्हाला प्रिफिक्स वापरावं लागेल N. देअरफॉर द नेम ऑफ दिस कंपाऊंड इज N पेंटेन, बरोबर. याच्यानंतर मी दुसरे एक्झाम्पल घेतो, CH3 बॉन्ड CH3 बॉन्ड CH2 CH3. मला सांगा बरं तुम्ही आता टोटल नंबर ऑफ कार्बन किती आहे त्याच्यामध्ये, टोटल नंबर ऑफ कार्बन किती आहेत, 1 2 3 4 5. वन्स अगेन तुमचा हा कंपाऊंड असेल पेंट, बरोबर आहे. सॅच्युरेट असल्यामुळे हा काय झाला, पेंटेन, करेक्ट, दिस इज पेंटेन. बट सेकंड कार्बनला मिथिल ग्रुप असल्यामुळे बिफोर रायटिंग द नेम ऑफ दिस कंपाऊंड तुम्हाला काय लिहावं लागेल, तुम्हाला लिहावं लागेल आयसो. म्हणून याचं नाव काय असेल, आयसोपेंटेन, करेक्ट. हा झाला तुमचा पेंटेन, हा झाला तुमचा आयसोपेंटेन. दुसरं एक्झाम्पल मी तुम्हाला देतो, तुमच्या लक्षात येईल. समजा मी म्हणतो तुम्हाला CH3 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 बॉन्ड CH3, राईट. नाव टोटल नंबर ऑफ कार्बन किती आहेत, टोटल नंबर ऑफ कार्बन आहेत 5. मग हा काय झाला, पुन्हा एकदा पेंटेनच झाला ना. पण सेकंड कार्बनला 2 मिथिल ग्रुप असल्यामुळे याच्या नावाच्या अगोदर तुम्हाला काय लिहावं लागेल, निओ. म्हणून लक्षात ठेवा, पेंटेन म्हणलं की 3च पॉसिबिलिटी असतात. कधी 3 पॉसिबिलिटी, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. पहिली पॉसिबिलिटी आयदर दॅट इज N पेंटेन और आयसोपेंटेन और निओपेंटेन. तुम्हाला समजलं का. आता दुसरं एक्झाम्पल घेऊ आपण, असंच दुसरं एक्झाम्पल घेऊ. समजा बाळांनो मी जर तुम्हाला म्हणलं CH3 CH2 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 बॉन्ड CH2 बॉन्ड CH3. नाव टेल मी हाऊ मेनी कार्बन आयटम, 1 2 3 4 5 6. 6 कार्बन म्हणले की तुम्ही म्हणणार हेक्झेन, बरोबर. बट इट इज अ स्ट्रेट चेन, म्हणून नाव काय असेल या कंपाऊंडचं, द नेम ऑफ दिस कंपाऊंड इज N हेक्झेन. व्हॉट इज द नेम ऑफ दिस कंपाऊंड, N हेक्झेन, करेक्ट. आता मी तुम्हाला दुसरं एक्झाम्पल देतो, CH3 बॉन्ड CH3 बॉन्ड CH2 CH2 CH3. आता मला सांगा बरं, आता द सेकंड कार्बनला मिथिल ग्रुप असल्यामुळे तुम्ही सांगू शकता मला व्हॉट इज द नेम ऑफ दिस कंपाऊंड, याचं नाव असेल आयसोहेक्झेन. व्हॉट इज द नेम ऑफ दिस कंपाऊंड, आयसोहेक्झेन. याच्यानंतर मी तुम्हाला जर प्रश्न विचारला CH3 CH3 बॉन्ड CH3 CH2 बॉन्ड CH3. आता मला सांगा 1 2 3 4 5 6 कार्बन आयटम, बट सेकंड कार्बन कंटेन द 2 मिथाइल ग्रुप. 2 मिथाइल ग्रुप असल्यामुळे या कंपाऊंडचं नाव असेल निओहेक्झेन. म्हणजे तुम्हाला आता इथून पुढे भविष्यामध्ये
how to identify whether the given compound is iso, whether the given compound is neo, whether the given compound is n, ते तुम्हाला सांगता येईल for saturated or unsaturated hydrocarbon. आता मी तुम्हाला काही एक्झाम्पल देतो, मी तुम्हाला अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बन आणि त्याच्यानंतर आपण रिप्रेझेंटेशनला बघू. आता बाळांनो, याच मॉलिक्यूलला जर तुम्हाला थोडंसं जर समोर जायचं असेल, आपल्याला थोडं समोर जाऊ आपण. आता समजा फॉर एक्झाम्पल मी जर तुम्हाला म्हणले की आता इथून पुढे एवढं सगळं लिहित बसण्याची गरज नाही, वी रिप्रेझेंट बाय बॉन्ड लाईन फॉर्म्युला. दिस इज कंडेन्स्ड फॉर्म्युला. आता बॉन्ड लाईन म्हणजे काय, याला असं पण लिहिता येतं 1 2 3 1 2 3 4 आणि हे 5 झाले 5 कार्बन. हा CH3 CH2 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 CH3 म्हणजे दिस ऑल्सो बिकम द एन पेंटेन. मी जर तुम्हाला म्हणलं की आता मला वाटलं समजायला असं लिहावं, समजा मी म्हणलं तुम्हाला सपोज फॉर एक्झाम्पल द सेम मॉलिक्यूल मी असा लिहिला. आता नंबर 1 2 3 4 सेकंड कार्बनला मिथिल ग्रुप आहे. मग सेकंड कार्बनला मिथिल ग्रुप असेल तर याचं नाव काय झालं बाळांनो, व्हॉट इज द नेम ऑफ दिस कंपाऊंड, दिस बिकम आयसोपेंटेन. हा तुमचा काय झाला होता, हा तुमचा काय झाला होता एन पेंटेन. आणि मी जर म्हणलं तुम्हाला समजा हे इथे हे इथे हे असं सांगा बरं काय झालं, CH3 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 CH3. सेकंड कार्बनला 2 मिथिल ग्रुप आहेत म्हणून नेम ऑफ दिस कंपाऊंड इज निओपेंटेन. मी असं का लिहितोय तुम्हाला, का तर तुम्हाला बाकीच्या गोष्टी सोप्या जातील. बाळांनो बघा बरं, आता 2 3 4 5 आता मी असं काय लिहिलं समजा 1 2 3 4 5 6 7 कार्बन. therefore the name of this compound is n-heptane. yes or no, बरोबर आहे का, का तर ही स्ट्रेट चेन आहे. आणि समजा मी म्हणलं ह्याला असं केलं तुम्हाला 2 3 4 आता मोजा बरं 1 2 3 4 5 6 7 कार्बन. बट सेकंड कार्बनला मिथिल ग्रुप असल्यामुळे व्हॉट इज द नेम ऑफ दिस कंपाऊंड, नेम ऑफ दिस कंपाऊंड इज कॉल्ड ॲज द आयसोहेप्टेन. म्हणजे तुम्हाला एन निओ आयसो आणि हे रिप्रेझेंटेशन पण लक्षात येईल. आता याच्यानंतर मी तुम्हाला काही एक्झाम्पल घेतो. समजा आता अल्किनचं एक्झाम्पल, नो नीड, तुम्हाला लक्षात आलं अल्फा ब्युटिलिन कशाला म्हणावं, बीटा ब्युटिलिन कशाला म्हणावं, ॲसेटिलिन कशाला म्हणावं, इथिल ॲस्टिलिन कशाला म्हणावं. म्हणजे व्हॉट इम्पॉर्टंट ॲस्पेक्ट्स वी आर डिस्कस्ड हिअर बाय कन्सिडरिंग द नॉमेनक्लेचर. आता मला तुम्हाला जास्त सांगण्याची गरज नाही, तुम्हाला सगळ्यांना लक्षात आहे की व्हॉट इज द कॉमन नेम सिस्टम ऑफ सॅच्युरेटेड अँड अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बन. म्हणजे तुम्ही सॅच्युरेट म्हणले की अल्केन, अल्केन म्हणले की एन निओ आणि आयसो. एन निओ आयसो कुठनं सुरुवात होईल, फक्त ब्युटेनच्या पुढे, बिकॉज फर्स्ट 3 मेंबर मिथेन इथेन प्रोपेन डझंट हॅव एनी टाईप ऑफ आयसोमर, देअरफॉर देअर कॉमन अँड IPSC नेम इज सेम. नंतर आपण बघितलं कॉमन नेम सिस्टम ऑफ अनसॅच्युरेटमध्ये कार्बन कार्बन डबल बॉन्ड, त्याला सरळ अल्किलिन म्हणायचं. त्याचे काही एक्झाम्पलमध्ये जर तुम्हाला बघावं वाटलं तर एक्झाम्पल बघा CH3 CH डबल बॉन्ड CH CH2 CH3. मी जर तुम्हाला प्रश्न विचारला व्हॉट इज द नेम ऑफ दिस कंपाऊंड, 1 2 3 4 5 म्हणजे पेंट, पण अल्फा बीटा गॅमा डबल बॉन्ड कुठला सुरू झाला, बीटाला. मग नेम ऑफ दिस कंपाऊंड इज बीटा पेंटिलिन. लक्षात तुमच्या, व्हॉट इज द नेम ऑफ दिस कंपाऊंड, बीटा पेंटिलिन. म्हणजे कॉमन नेम्स ऑफ हायड्रोकार्बन तुम्हाला येईल असं मला अपेक्षित आहे. आता आपण म्हणजे ओरिजिनली आपण कॉमन नेम सिस्टम ऑफ हायड्रोकार्बन डेरिव्हेटिव्हकडे जाणार आहोत. हायड्रोकार्बन डेरिव्हेटिव्ह. नाव टुडे आय एम गोइंग टू डिस्कसिंग विथ यू व्हेरी इम्पॉर्टंट कन्सेप्ट दॅट इज कॉल्ड ॲज कॉमन नेम ऑफ हायड्रोकार्बन derivatives. This is the very important hydrocarbons derivatives. What is meaning of this common name of hydrocarbon derivative? आपण आतापर्यंत 3 फंक्शनल ग्रुप कंप्लीट केले, अल्केन अल्किन आणि अल्काइन. आता याच्यानंतर बाकी जे फंक्शनल ग्रुप आहेत त्या सगळ्या फंक्शनल ग्रुपला आपण हायड्रोकार्बन डेरिव्हेटिव्ह म्हणतो. या कॉमन नेम ऑफ हायड्रोकार्बन डेरिव्हेटिव्हमध्ये 2 प्रकार आहेत. कोणते कोणते 2 प्रकार, एक म्हणजे द कॉमन नेम डिपेंड्स अपॉन द अल्काइल ग्रुप्स आणि दुसरं म्हणजे कॉमन नेम डज नॉट डिपेंड्स अपॉन द अल्काइल ग्रुप. त्याला आपण 2 सिस्टममध्ये डिवाइड करू. सगळ्यात पहिल्यांदा बघू आपण सिस्टम फर्स्ट आणि सिस्टम फर्स्टच्या नंतर आपण बघू सिस्टम सेकंड, दॅट इज कॉल्ड कॉमन नेम ऑफ हायड्रोकार्बन डेरिव्हेटिव्ह. आता याचा अर्थ काय मी तुम्हाला सांगतो, हायड्रोकार्बन डेरिव्हेटिव्ह म्हणजे काय. आता बाळांनो समजा एक एक्झाम्पल देतो मी तुम्हाला. समजा आता RH म्हणजे अल्केन, हा अल्केन आहे तुमचा, R म्हणजे अल्काइल ग्रुप, मग तो कोणी असेल, मिथेन इथेन प्रोपेन ब्युटेन. एक्झाम्पल देतो ना मी तुम्हाला. समजा मी म्हणलं CH3 बॉन्ड H म्हणजे मिथेन ना.
समजा म्हणलं तुम्हाला CH3CH2 बॉन्ड H म्हणजे इथेन एक H मी बाहेर दाखवलाय. हायड्रोकार्बन डेरिव्हेटिव्हचा अर्थ काय? समजा मी इथला H काढला आणि H काढून जर इथं मी OH टाकला, H काढून मी इथं OH टाकला, H इज रिप्लेस्ड बाय OH. मग H काढून जर OH टाकला तर तुम्हाला काय तयार झाला? अल्कोहोल तयार झाला. आता बाळांनो, म्हणजे अल्कोहोल हा OH हा फंक्शनल ग्रुप आहे ना, पण हा फंक्शनल ग्रुप आला कुठनं? आपल्या हायड्रोकार्बनपासूनच ना. H काढून आपण OH टाकला, म्हणजे असे किती फंक्शनल ग्रुप आपण H इज रिप्लेस्ड बाय पर्टिक्युलर फंक्शनल ग्रुप आपण लिहू शकतो, त्याला म्हणतात हायड्रोकार्बन डेरिव्हेटिव्स. मग या हायड्रोकार्बन डेरिव्हेटिव्हचं जेव्हा तुम्ही कॉमन नेम लिहिता तेव्हा अतिशय महत्त्वाचे कन्सेप्ट आहेत. तुम्ही सगळ्यांनी बोर्डाकडे लक्ष द्या. मी सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला येऊन जातील यात काही शंका नाही. आता हायड्रोकार्बन डेरिव्हेटिव्हमध्ये जे फंक्शनल ग्रुप येतात ते फंक्शनल ग्रुप तुम्ही लिहिताना, आता समजा एक एक्झाम्पल सिस्टम 1 कशी वापरायची बघा. मी सिस्टम 1 सांगतो. आता समजा हा R आहे आणि इथं OH आहे. OH ऐवजी कुठलाही फंक्शनल ग्रुप आहे. एक एक्झाम्पल म्हणून आपण घ्यालो. आता R म्हणजे काय झाला तुमचा? R म्हणजे तुमचा अल्काइल ग्रुप झाला. R म्हणजे अल्काइल ग्रुप झाला. आता OH साठी OH जे असतंय त्याला काय म्हणतो आपण? अल्कोहोल. नीट बघा आता, अल्काइल हा झाला तुमचा प्रिफिक्स, मग तो अल्काइल कोणता राहू शकतो ना? N राहू शकतो, आयसो राहू शकतो, न्यू राहू शकतो, कुठलाही राहू शकतो अल्काइल. N अल्काइल, आयसो अल्काइल, न्यू अल्काइल, ते आपण नंतर बघू. आणि अल्कोहोल हे झालं त्याचं सफिक्स. लक्षात तुमच्या, अल्कोहोल हे झालं त्याचं सफिक्स. म्हणजे तुमचं प्रिफिक्स बदलणारच नाही, पण सफिक्स बदलेल ना. अल्काइल तोच राहील, सफिक्स बदलेल का? तर फंक्शनल ग्रुप बदलू शकतो ना. समजा OHच्या ऐवजी मी म्हणलं तुम्हाला, OHच्या ऐवजी समजा मी इथे लिहिलं NH2. मग हा NH2 म्हणजे अमाइन झाला ना. अल्किल तेच राहील, पण NH2 मध्ये तुम्ही काय लिहिणार? इथं अल्किलच्या ऐवजी काय लिहिणार तुम्ही? अमाइन्स. म्हणून दिस इज अल्किल अमाइन, दिस इज अल्किल अल्कोहोल, दिस इज कॉल्ड ॲज हायड्रोकार्बन डेरिव्हेटिव्ह. आता मी तुम्हाला या हायड्रोकार्बन डेरिव्हेटिव्हची मी तुम्हाला लिस्ट देतो, त्याच्यानुसार तुम्हाला नाव लिहिता येईल. सपोज फॉर एक्झाम्पल तुम्ही सगळ्यांनी बघा, सिस्टमॅटिकली आपण सगळे हायड्रोकार्बन डेरिव्हेटिव्ह या कंपाऊंडमध्ये आपण कंप्लीट करणार आहोत. लिसन व्हेरी केअरफुली. दिस इज व्हेरी, आता हे तुम्हाला लक्षात आलं असं मी समजायला हरकत नाही. अल्किल अल्कोहोल, सी द दिस इज कॉल्ड लाईक द सिस्टम 1. सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला देतो, पहिल्यांदा बघा त्या तो फंक्शनल ग्रुप, आणि नंतर त्या फंक्शनल ग्रुपचं तुम्हाला काय सफिक्स वापरायचं हे तुम्हाला माहीत असणं अतिशय गरजेचं आहे. बाळांनो, समजा फंक्शनल ग्रुप असेल तुमचा OH. आता OH म्हणजे अल्कोहोल, सॅच्युरेट कार्बन अटॅच असेल तर आपण अल्कोहोल म्हणतो. तर याचं सफिक्स असेल तुमचं अल्कोहोल, बस. बाकी प्रिफिक्स डिफेंड्स अपॉन द अल्काइल ग्रुप. नंतर OHच्या नंतर जर समजा फंक्शनल ग्रुप असेल तुमचा NH2, मग याचं तुम्हाला वापरावं लागेल अमाइन. समजा NH2च्या ऐवजी X असेल, X तुम्हाला माहीत आहे X काय असेल? फ्लोरीन असेल किंवा क्लोरीन असेल किंवा ब्रोमीन असेल किंवा आयोडीन असेल. मग याला तुम्ही काय म्हणा? हॅलाइड. याला माहिती तुम्ही हॅलाइड. हॅलाइडचा अर्थ काय? F असेल तर फ्लोराईड, Cl असेल तर ब्रोमाइड, Br असेल, Cl असेल तर क्लोराईड, Br असेल तर ब्रोमाइड, I असेल तर आयोडाईड, अँड सो ऑन. जर समजा X तुमचा Cn असेल तर Cnला माहिती सायनाईड. लक्षात ठेवा बाळांनो, सगळेच्या सगळे फंक्शनल ग्रुप मी तुमचे कव्हर करतोय. म्हणजे 11वी + 12वी तुम्हाला कधीच नॉमेनक्लेचरला बघण्याची गरज पडणार नाही. OH आला म्हणजे अल्कोहोल आला, NH2 आला म्हणजे अमाइन आला, X आला म्हणजे हॅलाइड आला. हॅलाइड हा तुमचा 12वीचा पहिला टॉपिक आहे. हॅलो अल्केन्स अँड हॅलो अरेन्स हा तुमचा दुसरा टॉपिक आहे, हा तुमचा तिसरा टॉपिक आहे. असं Cn आला म्हणजे सायनाईड. समजा सायनाईडच्या ऐवजी NC आला, NC म्हणले की याला माहिचं आयसोसायनाईड. NC म्हणले काय माहिचं? आयसोसायनाईड. त्याच्यानंतर समजा मी म्हणलं तुम्हाला C डबल बॉन्ड O, याला म्हणतो आपण कीटोन. दोन साईडला अल्काइल ग्रुप असतील, दिस इज कॉल्ड ॲज द C डबल बॉन्ड O इज कॉल्ड ॲज द कीटोन, अँड सो ऑन. अशा प्रकारे तुम्हाला जेवढे फंक्शनल ग्रुप तुम्हाला अल्किल अल्कोहोल असेल, अल्किल अमाइन असेल, अल्किल सायनाइड असेल, कीटोन असेल, याच्यानंतर हा जर O आला याला म्हणतो आपण इथर. जसे जसे फंक्शनल ग्रुप तुम्हाला रिक्वायर्ड होतील तसं तुम्हाला त्याचं सफिक्स तुम्हाला वापरावं लागेल. याला म्हणतो आपण इथर. सपोज फॉर एक्झाम्पल अल्कोहोल, अमाइन, हॅलाइड, सायनाइड, ॲसोसायनाइड, कीटोन, इथर, पुन्हा अमाइनमध्ये सेकंडरी अमाइन, प्रायमरी अमाइन. आता हा झाला फंक्शनल ग्रुप आणि हे झाले त्याचे सफिक्स.
आता इकडं लक्ष द्या तुम्ही सगळ्यांनी, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट, व्हेरी इम्पॉर्टंट. म्हणजे तुम्हाला एखाद्या मॉलिक्यूलला कोणता तुम्ही फंक्शनल ग्रुप वापरला पाहिजे आणि त्या मॉलिक्यूलला कोणता तुम्ही सफिक्स वापरला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळतील, यात काही शंका नाही. आता बाळांनो, अल्काईल डेरिव्हेटिव्हचा अर्थ काय? अल्काईल. आता इकडे नीट बघा. आता हा तुमचा झाला RH. RH म्हणजे कोण आहे? अल्केन आहे. दिस इज अल्केन ना. हा कोण आहे? तुमचा अल्केन आहे. हा अल्केन, करेक्ट. मग अल्केनचा आपण काय काढायलो? H काढायलो ना. इथला H काढून तुम्ही हे काही पण लावणार, तुम्ही H काढून हे काही पण लावणार तुम्ही. मग अल्केनचा H काढून फंक्शनल ग्रुप लावण्याच्या अगोदर अल्केनचा H काढला की दिस बिकम द R. अनयुज्युअल व्हॅलन्सी होईल ना. एक H गेला म्हणजे तो R झाला. मग R ला तुम्ही अल्केन कसं म्हणू शकता तुम्ही? H नाही ना. H असेल तर अल्केन म्हणणार तुम्ही. H आहे का? नाही. मग R ला म्हणायचं अल्काईल. यालाच म्हणतात अल्काईल ग्रुप. कळलं का तुम्हाला? वायल कधी वापरणार? जर वन ऑफ द हायड्रोजन ॲटम जर त्या अल्केनचा आपण जर काढला तर AN बिकम वायल, देन अल्केन बिकम अल्काईल, राईट. आता तुम्ही सगळ्यांनी बोर्डाकडे नीट बघा. आता लक्षपूर्वक बघा. आता बाळांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे CH4 हा पहिला मेंबर आहे अल्केनचा. दिस इज द फर्स्ट मेंबर ऑफ अल्केन, करेक्ट. मग आता याचा जर तुम्ही एक हायड्रोजन काढला तर CH4 बिकम काय? CH3, बरोबर. मग आता जसं तुम्ही याला काय म्हणता? तुम्ही याला म्हणता तुम्ही मिथेन, बरोबर आहे. मग तुम्ही याला काय म्हणणार? तुम्ही व्हॉट इज द नेम ऑफ दिस कंपाऊंड? दिस बिकम द मिथाईल. किती सिंपल आहे बघा. आता बाळांनो, समजा मी याच्या बाजूला OH लावला. समजा OH लावला, याचं नाव सांगा बरं मला. समजा मी याच्या बाजूला हा इथं OH लावला, याचं नाव काय असेल? हा झाला तुमचा कोण? मिथाईल, करेक्ट. हे झालं तुमचं प्रिफिक्स. आणि OHचं सफिक्स काय? अल्कोहोल. म्हणून याचं द नेम ऑफ दिस कंपाऊंड इज मिथिल अल्कोहोल. संपलं. म्हणजे कुठलंही नाव तुम्हाला सहज लिहिता येतं. समजा मी म्हणलं तुम्हाला CH3 बॉन्ड NH2, सपोज फॉर एक्झाम्पल CH3 NH2. आता CH3 पुन्हा तोच असेल, काय असेल तुमचा? मिथाईल. मग NH2च्या ऐवजी तुम्ही NH2ला काय म्हणणार? तुम्ही अमाइन. मग व्हॉट इज द नेम ऑफ दिस कंपाऊंड? मिथिल अमाइन. समजा मी म्हणलं तुम्हाला इथं लावा CH3, इथं लावा Cl. CH3 म्हणजे काय झाला? मिथाईल. आणि Cl ला तुम्ही काय म्हणणार? क्लोराईड. म्हणून व्हॉट इज द नेम ऑफ दिस कंपाऊंड? नेम ऑफ दिस कंपाऊंड बिकम मिथाईल क्लोराईड, करेक्ट. समजा मी लावला CN. समजा मी म्हणलं CH3 बॉन्ड CN. मला सांगा बरं तुम्ही याचं नाव काय असेल? मिथाईल सायनाइड. समजा मी लावला तिथं CH3 बॉन्ड NC. मला सांगा बरं व्हॉट इज द नेम ऑफ दिस कंपाऊंड? मिथाईल आयसोसायनाइड. समजा मी म्हणलं तुम्हाला CH3 C डबल बॉन्ड OCH3. दोन्ही साईडला मिथिल ग्रुप आहेत ना, म्हणून द नेम ऑफ दिस कंपाऊंड बिकम डायमिथाईल कीटोन. व्हॉट इज द नेम ऑफ दिस कंपाऊंड? नेम ऑफ दिस कंपाऊंड बिकम डायमिथाईल कीटोन. दोन मिथिल ग्रुप असल्यामुळे डायमिथिल कीटोन म्हणून तुम्हाला रेकग्नाइज करता येतं. म्हणजे तुमच्या लक्षात आलं का? दिस इज हायड्रोकार्बन डेरिव्हेटिव्ह. म्हणजे तुमच्या लक्षात आलं मिथिल अल्कोहोल, मिथिल अमाइन, मिथिल क्लोराईड जे असेल ते असेल. मिथिल असेल, OH असेल तर अल्कोहोल, NH2 असेल तर अमाइन, काही हॅलोजन असो हॅलाइड, CN असेल सायनाइड, NC असेल आयसोसायनाइड, CO असेल कीटोन, O असेल तर इथर. हे फंक्शनल ग्रुप तुम्हाला ऑलरेडी माहीत आहेत. आता याच्यानंतर बाळांनो, मिथेनच्या नंतर आपण सेकंड बघू CH3 बॉन्ड CH3, बरोबर आहे की. मिथेनच्या नंतरचा मेंबर कोणता आहे? इथेन. आता इथेनमध्ये बघा तुम्ही, हे 3 आणि हे 3 साई हायड्रोजन सेम आहेत ना. साई हायड्रोजन सेम आहे, त्याचा अर्थ काय? H बॉन्ड H बॉन्ड H बॉन्ड H बॉन्ड H बॉन्ड H. तुम्ही हे हायड्रोजन काढला काय? हे काढला काय? हे काढला काय? हे काढला काय? हे काढला काय? कुठला जरी काढला तर एकच अल्काईल तयार होईल ना. याचे वेगळे अल्काईल तयार होऊ शकतात का? पॉसिबलच नाही ना. हा पण CH3 आहे, हा पण CH3 आहे. हाऊ इट इज पॉसिबल टू राईट द डिफरंट अल्काईल ग्रुप? एकच अल्काईल तयार होईल. हा काढला काय? हा काढला काय? मग बाळांनो, सपोज मी इथला हायड्रोजन काढला एक, मग याचा हायड्रोजन काढल्याच्या नंतर हा झाला काय तुमचा? CH3 CH2. येस ऑर नो? आता हा जर तुमचा इथेन असेल, इथेन, तर हा काय झाला मला सांगा बरं? हा काय झाला तुमचा? इथाईल, करेक्ट. आता बाळांनो, इथं तुम्ही OH लावा. समजा पहिला फंक्शनल ग्रुप OH लावा, नाव काय असेल? इथिल अल्कोहोल. NH2 लावा, नाव काय असेल? इथिल अमाइन. X लावा, नाव काय असेल? इथिल हॅलाइड. CN लावा, नाव काय असेल? इथाईल सायनाइड. NC लावा, नाव काय असेल? इथाईल आयसोसायनाइड. त्याच्यानंतर COच्या बाजूला 2 इथिल ग्रुपला नाव काय असेल? डायइथाईल कीटोन, डायइथिल इथर अँड सो ऑन. कळलं का तुम्हाला? म्हणून एखाद्या कंपाऊंडचं जर तुम्हाला नाव लिहायचं असेल, द नेम ऑफ दॅट कंपाऊंड नॉट बिकम व्हेरी कॉम्प्लिकेटेड, दिस नेम बिकम व्हेरी मच सिम्पल. आता हे झाला सेकंड मेंबर.
आता मात्र इथून पुढे अतिशय महत्त्वाचं आहे, इथून पुढे तुम्हाला खूप इम्पॉर्टंट गोष्टी आहेत. ते म्हणजे कशा? समजा मी म्हणलं तुम्हाला CH3 बॉन्ड CH2 बॉन्ड CH3. आता तिसरा मेंबर असेल तुमचा कोण? प्रोपेन. आता प्रोपेनकडे बघा, तुम्ही हा हायड्रोजन काढला किंवा हा हायड्रोजन काढला तर एकच अल्काईल तयार होईल. पण दिस इज डिफरंट ना, म्हणजे याच्यामध्ये दोन प्रकारचे हायड्रोजन आहेत. कसं ओळखायचं? CH3 CH2 ला अटॅच आहे, CH3 CH2 ला अटॅच आहे, म्हणजे हे दोन्ही CH3 सेम झाले. पण CH2 ह्या दोन CH3 ला अटॅच आहे, म्हणजे CH2 वेगळा झाला ना, म्हणजे हे दोन CH3 सारखे आहेत आणि CH2 म्हणजे हा A टाईप झाला, हा B टाईप झाला, दोन प्रकारचे हायड्रोजन आहेत. जर तुम्ही हा हायड्रोजन काढला तर एक अल्काईल तयार होईल आणि हा हायड्रोजन काढला तर वेगळा अल्काईल तयार होईल, म्हणजे दोन प्रकारचे हायड्रोजन आहेत, म्हणून याच्यापासून तुम्हाला दोन अल्काईल तयार होतात. आता दोन अल्काईल कसे? जर मी इकडचा काढला का इकडचा काढला का हे एकच असेल ना. जर मी इथला काढला तर तुम्हाला जो अल्काईल तयार होईल दॅट अल्काईल ग्रुप इज लाईक दिस वे ना, CH2. आता बघा बरं, याला बघल्यावर तुम्हाला काय वाटतंय? दिस इज नॉर्मल चेन ना, याच्यात कुठली ब्रँच आहे का? म्हणून याचं नाव असेल N प्रोपाईल. याचं नाव काय असेल? N प्रोपाईल. करेक्ट. आणि जर समजा मी इथला काढला, हे पहा लक्षात घ्या, CH3CH, मी याला समोर करतो, याला थोडं खाली लिहितो, चालतंय ना? मी इथं लिहिलं याला CH3. आता बघा बरं, इथला हायड्रोजन काढल्यामुळे इथं तुम्ही फंक्शनल ग्रुप लावणार आणि हे मी खाली लिहिलं म्हणजे सेकंड कार्बनला मिथिल ग्रुप आला ना. याचा जो दुसरा कार्बन आहे त्या दुसऱ्या कार्बनला कोणता ग्रुप आला? मिथाइल ग्रुप आला. मग दुसऱ्या कार्बनला जर मिथाइल ग्रुप आला तर तुम्ही याचं नाव लिहिताना तुम्ही काय म्हणणार? आयसोप्रोपाईल. म्हणजे प्रोपेनचे दोन अल्काईल पॉसिबल आहेत. कोणते कोणते दोन अल्काईल? N प्रोपाईल, आयसोप्रोपाईल. समजा मी इथं OH लावला तर नाव काय असेल मला सांगा तुम्ही? द नेम ऑफ दिस कंपाऊंड इज N प्रोपाईल अल्कोहोल. आणि मी जर इथं OH लावला तर नाव काय असेल? आयसोप्रोपाईल अल्कोहोल. बघा किती सुंदर आणि सिस्टमॅटिक कन्सेप्ट आहेत. समजा बाळांनो, मी जर तुम्हाला असा प्रश्न विचारला CH3CH2OH, मला याचं तुम्ही नाव सांगा, मग तुम्ही नाव काय सांगणार? हा जो प्रोपाईल दिसतो तो कसा प्रोपाईल आहे? N प्रोपाईल. आणि OHचं सफिक्स काय? OHचं सफिक्स असेल अल्कोहोल. कोणाचंही नाव तुम्हाला सहज सांगता येतं, फक्त बेसिक कन्सेप्ट आपले क्लिअर असले पाहिजे, बाकी दुसरं काय नाही. N प्रोपाईल अल्कोहोल. आणि मी जर बाळांनो तुम्हाला प्रश्न विचारला CH3CH3 बॉन्ड OH, मला तुम्ही सांगा याचं नाव सांगा, तर तुमचं नाव काय असेल? याचं व्हॉट इज द नेम ऑफ दिस कंपाऊंड? याचं नाव असेल आयसोप्रोपाईल अल्कोहोल. व्हॉट इज द नेम ऑफ दिस कंपाऊंड? आयसोप्रोपाईल अल्कोहोल. आता मी तुम्हाला प्रश्न विचारतो, तुम्ही मला उत्तर सांगायचं आहे. CH2 बॉन्ड BR, व्हॉट इज द नेम ऑफ दिस कंपाऊंड? हा कोण आहे? N प्रोपाईल. BRचं सफिक्स काय असेल तुमचं? ब्रोमाइड. हायलाइड म्हणजे ब्रोमाइड. द नेम ऑफ दिस कंपाऊंड इज N प्रोपाईल ब्रोमाइड. N प्रोपाईल ब्रोमाइड. आलं लक्षात? समजा मी जर तुम्हाला म्हणलं बाळांनो याचं नाव सांगा CH3 बॉन्ड NH2, मी जर तुम्हाला म्हणलं याचं नाव सांगा, तुमचं काय म्हणणं असेल? दिस इज कॉल्ड ॲज आयसोप्रोपिल अमाइन. व्हॉट इज द नेम ऑफ दिस कंपाऊंड? आयसोप्रोपिल अमाइन. म्हणजे डिपेंडिंग ऑन देअर स्ट्रक्चर तुम्हाला जर वाटलं की याचा कोणताही मॉलिक्यूल तुम्हाला सहज सांगता येतो, हा झाला N प्रोपाईल, हा झाला आयसोप्रोपाईल. आता याच्यानंतर मी रिलेटेड विथ हे तीन पहिल्यांदा तुम्हाला काही एक्झाम्पल विचारतो, म्हणजे ब्युटेन आणि पेंटेन घेण्याच्या अगोदर हा कन्सेप्ट तुमचा अतिशय क्लिअर असणं अतिशय गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला अडचण येणार नाही. समजा मी म्हटलं तुम्हाला CH3 CH2 इथे O, इथे CH2, इथे CH2, इथे CH3. बाळांनो मला सांगा बरं, हा कोणता फंक्शनल ग्रुप आहे? दिस इज इथर. दोन्ही साईडला N प्रोपाईल आहेत, याचं नाव काय असेल? डाय N प्रोफिल इथर. व्हॉट द नेम ऑफ दिस कंपाऊंड? डाय का वापरलो आपण? डाय का वापरतो? बिकॉज these two propyl groups is there, therefore we use di, and these two propyl are N profile. When the name of this compound is di N profile ether. आता तुम्ही हे तीन आता तुम्ही काय करायचंय? तुम्ही थोडंसं 1-2 मिनिटाचा ब्रेक घ्यायचा आणि काय करायचं, या मिथिलच्या बाजूला सगळे फंक्शनल ग्रुप लावायचे आणि नाव लिहायचं. इथिलच्या बाजूला सगळे फंक्शनल ग्रुप लावायचे आणि नाव लिहायचं. N प्रोपिलच्या बाजूला सगळे फंक्शनल ग्रुप लावायचे, नाव लिहायचं. आयसोप्रोपिलच्या बाजूला सगळे फंक्शनल ग्रुप लावायचे, नाव लिहायचं. याच्यानंतर आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण ब्युटेन बघू, पेंटेन बघू, हेक्झेन बघू, म्हणजे जेणेकरून तुम्हाला भविष्यात कुठल्याच फंक्शनल ग्रुपच्या कॉमन सिस्टममध्ये अडचण येणार नाही. टिल नाव
वी आर कम्प्लिटेड. कॉमन नेम ऑफ सॅच्युरेटेड हायड्रोकार्बन दॅट इज अल्केन, नंतर अल्किन, त्याच्यानंतर अल्काईन. आणि आता आपण सुरू केले कॉमन नेम ऑफ सम हायड्रोकार्बन डेरिव्हेटिव्ह. हायड्रोकार्बन डेरिव्हेटिव्ह म्हणजेच याला म्हणतो आपण सिस्टम 1. सिस्टम 1चा अर्थ काय, असे जे हायड्रोकार्बन डेरिव्हेटिव्ह आहेत दॅट डिपेंड्स अपॉन द अल्काइल ग्रुप. मग ते कोण कोण आहेत, मग तो अल्कोहोल असेल, अमाइन असेल, हॅलाइड असेल, सायनाइड असेल, आयसोसायनाइड असेल, कीटोन असेल, इथर असेल, याला म्हणतो आपण आयसो. समजा मी म्हणलं इथं CN लावा, एन प्रोपिल सायनाइड. समजा म्हणलं इथं CN लावा, आयसोप्रोपिल सायनाइड. म्हणून दिस इज कॉल्ड ॲज द हायड्रोकार्बन डेरिव्हेटिव्ह. याच्यानंतर आपण चौथ्या कार्बनच्या अल्केनपासून एक्झाम्पल बघू आणि मग नंतर कंबाईनमध्ये आपण एक्झाम्पल बघू, बिकॉज दीज आर द व्हेरी इम्पॉर्टंट कन्सेप्ट रिलेटेड विथ दिस टॉपिक. थँक्यू व्हेरी मच.